आवाज ऐकूनच तुम्हाला कळालेलं असेल, आज आपण बनवणार आहोत पालकाची कुरकुरीत अशी भजी। इथे आपण दोन प्रकारची भजी बघणार आहोत। एक म्हणजे पानं बारीक चिरून केलेली भजी आणि दुसरी आहेत ती बेसन पिठामध्ये पानं बुडवून केलेली भजी। तर भज्यांचे हे दोन्ही प्रकार तितकेच चविष्ट लागतात आणि वेगळ्या चवीचे लागतात। दोन्हीही भज्यांची चव ही वेगळीच होते। तर चला तर बघूयात पालकाची कुरकुरीत भजी। तर तुम्हाला इथं दिसत असेल पालक मी इथे स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे, कारण आपण आधी बारीक चिरून भजी बनवत आहोत। तर इथे मी चिरलेली पानं एका बाउलमध्ये घेतलेली आहेत। आता या पानांवर आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं तिखट टाकायचं आहे, हळद टाकायची आहे आणि हे सगळे पदार्थ आपल्याला या पानांना व्यवस्थित चोळून घ्यायचे आहेत। त्याचबरोबर आपल्याला लाल मिरची पावडरही टाकायची आहे, ज्यामुळे भज्यांना छान असा लालसर असा कलर येतो। आता हे सगळे पदार्थ व्यवस्थित मिक्स करायचे आहेत। मिठामुळे ही पानं चोळल्यानंतर त्याची क्वांटिटी जी आहे ती कमी होते आणि त्याचबरोबर याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा ओवा असं दोन्हीही बारीक कुटून आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे, त्याच्यामुळे छान चव येते भज्यांना। तर हे दोन्ही पदार्थ मी आता बारीक चेचलेले आहेत आणि हेही या भज्यांमध्ये आपल्याला टाकायचे आहेत। तर आता इथे मी जिरे आणि ओवा टाकलेला आहे। यानंतर कुरकुरीतपणासाठी इथे मी 1 चमचा कॉर्नफ्लोअर टाकलेला आहे। त्याचबरोबर अंदाजाने आपल्याला इथं बेसन पीठ टाकायचं आहे। त्याचबरोबर कॉर्नफ्लोअर जर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ टाकलं तरीही चालेल। तर आता मी हळूहळू चोळत याचा अंदाज घेत याच्यामध्ये पीठ टाकणार आहे। तर तुम्ही बघू शकाल मिठामुळे छान असं पाणी सुटलेलं आहे, वेगळं पाणी आपल्याला भज्यांमध्ये टाकायची गरज नाही आहे। आता इथे आणखीन थोडंसं पीठ मी टाकत आहे। याच प्रकारे इथे आपल्याला व्यवस्थित पिठाचा अंदाज घेऊन पीठ टाकायचं आहे। तर 4 ते 5 चमचे इथे पीठ आपल्याला लागू शकतं। तर इथे आता माझं भज्याचं पीठ बनवून तयार झालेलं आहे। तर आपण आता भजी टाकायला घेऊयात। तर इथे एका कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे, तेल बऱ्यापैकी तापलेलं आहे। त्यानंतर इथे चमच्याने मी छोटे छोटे भजी टाकत आहे। या पद्धतीने जर तुम्ही भजी बनवलीत तर त्याची चव तुम्हाला नक्की वेगळी जाणवेल, कारण इथे आपण दोन प्रकारचे भजी बनवत आहोत। तर दोन्हीलाही सेमच पद्धतीने आपल्याला पीठ बनवायचं आहे, ज्यामध्ये तिखट मीठ आणि इतर पदार्थ जे आहेत ते सारख्याच पद्धतीचे टाकायचे आहेत, परंतु तरीही या दोन्हीही प्रकारच्या भज्यांना चव मात्र ही वेगळीच लागते। तर आता इथे आपले हे भजी लालसर रंगावर तळून तयार होत आहेत। तर मी आता हे भजी तयार झालेले काढून घेते आणि आता आपल्याला दुसरे भजी बनवायचे आहेत। तर इथे मी पीठ आधीच बनवून तयार केलेलं आहे। तर साधारण 1 वाटी मी इथं बेसन घेतलेलं होतं, त्याचप्रमाणे अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि ओवा आणि जिरा याच्यामध्ये मी टाकलेला होता। तर आता हे पानं बुडवून मी इथं भजी बनवत आहे। तर पानांची अशी मी घडी केलेली आहे, जेणेकरून जास्त मोठी पानं आहेत तीसुद्धा व्यवस्थित तळली जातात। तर या पद्धतीने इथे मी हे भजी तळून घेत आहे। तर भजी लालसर रंगावर तळून झालेले आहेत आणि आता भजी मी इथून काढत आहे। तर तयार झालेले आहेत आपले पालकाचे 2 प्रकारचे भजी आणि तेही वेगळ्या चवीचे। तर तुम्हीही नक्की करून बघा। बघितल्यात भज्यांचा आवाज, किती मस्त कुरकुरीत आणि टेस्टी असे भजी इथे बनून तयार आहेत। तर तुम्हीही नक्की करून बघा भज्यांची ही 2 प्रकारची रेसिपी, आणि आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सारिकाज देशी विदेशी पदार्थ या माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, ज्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीजच्या नोटिफिकेशन्स मिळत राहतील आणि अशाच नवनवीन चवी घेत राहा आणि पदार्थ बनवत राहा। आणि पुन्हा भेटू एका अशाच नवीन व्हिडिओ सोबत। तोपर्यंत संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।